I can't see a It's raining so heavily. Oh my god. What can get better than this? नमस्कार मंडळी, मी आहे मसल रायडर आणि या चॅनलवर तुमचं परत एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आज शनिवार आहे आणि या आठवड्यात चांगला पाऊस पडलेला आहे. सो वी थॉट ऑफ गोईंग ऑन अ मॉन्सून राईड. आज किती पाऊस पडतो ते माहीत नाही, ते बघूया. लेट्स सी. आधी पेट्रोल भरून घेऊया, मग निघू. सो पेट्रोल वगैरे सगळं भरलेलं आहे and we have left for a ride, monsoon ride to be honest. जास्त लांब नाही जायचं आहे आणि मेन म्हणजे मला एक GPS माउंटचं काम आहे, ते पण करायचं आहे. सो इवन दॅट इज ऑन दी लिस्ट. while coming we are going to head to Roadrunner's place to fix the original GPS mount. This is kind of prototype right now. Filtering through the Saturday traffic. दोन पाठचे ब्रिज आहेत ना ठाण्याच्या इकडचे, नॅरो ब्रिज क्रिकवरचे, त्यांनी सगळा झोल होऊन जातो. ते एवढे नॅरो आहेत आणि आता एवढा ट्रॅफिक वाढलेला आहे बाय न्यू स्टँडर्ड्स. ते खरंच मोठे गेले पाहिजे होते. रस्ते के बीच में इन लोगों को टर्न मारने का यू टर्न, ह्याच्यामुळेच ट्रॅफिक होतो. एक तर हे लोक दोन लेनवर चालवतात, दोन्ही लेन ऑक्युपाय करतात आणि मध्येच कधीतरी टर्न मारतात. डिवायडरच्या वरतून घेतला त्यांनी. जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. अँड हिअर गोज दी वॉटर स्प्लॅश. आय डोंट इवन नो, मला दिसत पण नाही की कॅमेरा चालू झाला आहे का नाही. फायनली आय कॅन होप की थोडा चांगला रोड चालू झालेला आहे. ट्रॅफिक थोडा तरी कमी दिसतोय. टचवूड. मागे आत्ता शहापूरचा टर्न गेला, त्यानंतर आता आडगावच्या इकडे आपण आतमध्ये लेफ्टला आलेलो आहोत. तू फर्स्ट टाइम येते ना? हां, ह्याच्या एकत्र नाही आलोय कधी. मी आलोय ह्याच्या आधी, पण ह्याच्या आतमधला जो रोड आहे ना तो खूप मस्त आहे. असा नाही आहे, एवढा मस्त नाही आहे, जेन्युनली मस्त आहे. कारण हा रोड वाड्याला जातो. इकडून वाडा आहे ना, आपण ते गोवर्धन इको विलेज वगैरे गेलो होतो. हां, नाही तो NH48 वरनं डायरेक्ट जातो, पण इकडून फॉरेस्ट रिझर्वमध्ये जातो. 2 आठवडे काय पाऊस पडला, पुरा नजाराही बदल दिया. मस्त आहे बघ ना, त्या साईडला फुल धुकं आहे.
इथे ना बिलकुल वस्ती नाही झाली पाहिजे. ॲक्च्युली शूड मेंटेन दिस फॉरेस्ट रिझर्व. So beautiful. Oh my god. What can get better than this? काय डीप आहे फॉरेस्ट आहे. आणि आत्ता मी मॉन्सून सीझनमध्ये आलो आहे त्यामुळे ते अजूनच एकदम इंटेन्स वाटतंय. कसं वाटतंय ते बघ, वरती आलेत. ते खाली जायला काय आहे काय चान्स? तिकडे बघ. इकडे पण आम्ही फोटोज वगैरे काढलेले आहेत. फोटोज तुम्हाला कुठे मिळतील? इंस्टाग्रामच्या आयडीवर. कारण फोटोज आपण इकडे टाकू नाही शकत ना यूट्यूबवर. सो फोटोज कुठे मिळतील? इंस्टाग्रामच्या आयडीवर. सो दिस इज द इंस्टा आय डी. मॉन्सूनमध्ये ना एकदा तरी चान्स मिळाला ना, अँड इफ यू आर लविंग दी ट्विस्टी रोड्स, फॉरेस्ट रोड्स, माउंटन रोड्स टाईपचे रोड्स तुम्हाला आवडत असतील तर एकदा तरी या एरियामध्ये या, बाईक घेऊन या. वी हॅव लेफ्ट दी ब्युटिफुल रोड्स. नाव बॅक टू दी हायवे. लेट्स रोल. I can't see a It's raining so heavily, so damn heavily. काही दिसतच नाही पुढचं. ठाण्याला पोचलेलो आहोत आणि आपला व्लॉग आता आपण इकडेच एंड करूया. कारण ह्याच्या पुढचा व्लॉग जो असणार आहे तो GPS माउंटवर असणार आहे, त्याचं इन्स्टॉलेशन आणि रिव्ह्यू.
सो भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तोपर्यंत तुम्ही इंस्टाग्राम चॅनलवर आपले फोटोज चेक करा, आजचे काढलेले आहेत ते. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर डू हिट द लाईक बटन, डू सबस्क्राईब टू दी चॅनल and do hit the notification icon so that you can get notified every time I upload the video. भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. टिल देन राईड सेफ अँड ड्राईव्ह सेफ. बाय बाय.